नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. माजी मंत्री के.एस. ईश्वरप्पा हेमी गोकर्ण आत्मलिंगाक केली विशेष पूजा. गोकर्ण ग्रामीण अभिवृद्धी माजी मंत्री के.एस. ईश्वरप्पा हेमी गोकर्ण श्री महाबळेश्वर देवळात आत्मलिंगाक विशेष पूजा करून दर्शन घेतले. प्रसार माध्यमाकडे उलोवंक तेमी नाकार दिलो. आपूण वैयक्तिक कार्यक्रमानिमित्यान गोकर्णात येवन पूजा करून मनाक शांती घेवची म्हण येयला म्हण कसल्याच राजकीय विशयाचेर उलयना असो तेमी अभिप्राय व्यक्त केलो. अंगारकी संकश्ट आशिल्ल्यान पहिले श्री महागणपती पूजा करून नंतर महाबळेश्वर देवस्थानाचे कार्यकारी समितीच्या सदस्यान पूजा कार्य करूंक व्यवस्था केली. या वेळार कुमटा आमदार दिनकर शेट्टी, बीजेपी प्रमुख प्रमोद हेगडे, गोकर्ण ग्रामपंचायत अध्यक्ष मंजुनाथ जन्नू, तोरके ग्रामपंचायत अध्यक्ष आनंद कवरी हेमी हजर आशिल्ले. कोटी तीर्थाक एक टायमार ईश्वरप्पा हेमी विशेष अनुदान मंजूर केल्ले जाल्यार या वेळार कोटी तीर्थाची स्वच्छता कामगारी पळोवची आसक्ती दाखयली ना. गेल्ल्या 15 दिसां पयलीं गोकर्णात येईल तेन्ना ईश्वरप्पा हेमी कोटी तीर्थाची कामगारी पळोवन परत पळोव येता असो भरोस दिल्लो, पण या वेळार पळोवंक गेल ना अशें कळ्ळां. ಮತ್ತು ಬುದ್ಧಿ ನನಗೆ ದಯಪಾಲಿಸಿ ಪುನಃ ನಮ್ಮ ಸ್ಥಾನದಲ್ಲಿ ಕೂತ್ಕೊಂಡು ನಿನ್ನ ಸೇವೆ ಮಾಡುವಂತಹ ಶಕ್ತಿ, ಭಕ್ತಿ, ಬುದ್ಧಿ, ಆರೋಗ್ಯವನ್ನು ಕೊಟ್ಟು ನಿರಂತರವಾಗಿ ಪ್ರಜೆಗಳ ಸೇವೆ ಮಾಡುವಂತಹ ಸ್ಥಾನ ಸಿಗಬೇಕು ಅಂತ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿ ಕೇಳ್ಕೊಂಡು. सार्वजनिकाक विशेष कळवणी. चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीत आझाद मैदान ते राष्ट्रीय महामार्गाच्या जोड रस्त्याच्या दोन्ही बाजून प्रत्येक आयतवाराक साते बाजार सुरू करूंक चित्ताकुला ग्रामपंचायतीन परवानगी दिला. हेजेन सार्वजनिकाक कारवार बाजारा वयचो वेळ आणि खर्च वाचतलो. सार्वजनिकान आपापली वाहनां व्यवस्थित जाग्यार थांबोवन हो बाजार यशस्वी करूंक सहकार करचे अशें चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकाक कळयला. अबकारी अधिकारी लांच घेताना एसीबील्या जाळ्यात. अंकोला लांच स्वीकारताना अबकारी प्रोबेशनल PSIचेर धाड घालून पुराव्या सकट धरिल्ली घटना उत्तर कन्नड जिल्ह्याच्या अंकोला शहराच्या अबकारी कार्यालयात घडली. गेल्या 2 महिन्यापाटी अंकोला हारवाडात मूळ कारवार निवासी मुस्ताफ नावाचो व्यक्ती दुचाकीचेर चोरीचो सोरो व्हरतना म्हाला सकट अबकारी खात्याच्या कर्मचाऱ्यान धरिले, पण ते वाहन आरोपिले नासून ते वाहन तिसरे व्यक्तीले आशिल्ले म्हूण ह्या मनशाचेर बी प्रकरण दाखल करतले अशें सांगून त्या वाहन मालकाक प्रोबेशनरी PSI प्रिथी राठोड हेमी 50,000 रुपयाची मागणी केली. 50,000 दिल्यार ह्या प्रकरणांतल्यान तुका एकट्या मुक्त करता अशें म्हूण कॉल करून सांगले. ह्या वेळार आरोपी मुस्ताफ हेमी ह्या विशयाची कारवार ACB कार्यालयाक तक्रार केली. ह्या तक्रारी आधाराचेर ACBन धाड घालून अबकारी कार्यालयात पैश घेतना प्रिथी राठोड हेमकां पुराव्या सकट ताब्यात घेतले. जोयडा हो सेंद्री तालुका जाऊ शकता. आमदार RV देशपांडे. जोयडा तालुका कर्नाटकातलो पहिलो पूर्णपणे सेंद्रीय शेती करतो तालुका जाऊ शकता. त्याच्यासाठी सगळ्या स्तराचे प्रयत्न सुरू आसात असे आमदार RV देशपांडे हेमी सांगले. जोयडा तालुक्यात कुणबी भवनात कृषी खात्यान जोयडा तालुका सेंद्रीय शेती करतो तालुका म्हण सरकारान घोषित करतो या विषयाचेर चर्चा करण्यासाठी चर्चासत्राचे आयोजन केले. सेंद्रीय तालुका घोषित करताना तालुक्यात सेंद्रीय पद्धतीन तयार करच्या उत्पादनाक बाजारपेठ मिळवून दिवसाठी सरकारान फुडें येवं जाय. तशेंच शेतकऱ्याला बी फायदो पळोवंक जाय अशें आमदार RV देशपांडे हेमी सांगले. या वेळार शेतकऱ्यान आपापले विचार सांगले आणि तेजेर चर्चा जाली. या वेळार जिल्हा पातळीचे अधिकारी, लोकप्रतिनिधी आणि शेतकरी उपस्थित आशिल्ले. प्रश्न आहे की तालुक्याचे वेगळे सृष्टी हॉटेल अमन इंटरनॅशनल कारवारा सुशोभित आणि अत्याधुनिक व्यवस्था आशिल्ले उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रदूषण विरहित म्हणल्यार इको टुरिझम म्हणून नोंदणीकृत झाले पहिलेच हॉटेल अमन इंटरनॅशनल. फुल पार्किंग प्लेसमेंट, सुशोभित रिसेप्शन, आधुनिक पद्धतीची लिफ्ट व्यवस्था, लॉजिंगासाठी वेगवेगळ्या तऱ्हेची आकर्षक रूमा उपलब्ध.
अमन लक्झरी रूम्स, स्टँडर्ड प्लस रूम्स, सूट रूम्स, क्लब रूम्स, स्टँडर्ड एसी आणि नॉन एसी रूम अशी तऱ्हेची सुविधा आशिले कारवारात एकमेव हॉटेल अमन इंटरनॅशनल. एक वेळा भेट दियात आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या. हॉटेल अमन इंटरनॅशनल, आसिया बिझनेस पार्क, मेन रोड, कारवार. शिरसीच्या होसळीत 15व्या शतमानाचे कोरीव शिलान्यास मेळे. शिरसी उत्तर कन्नड जिल्ह्याच्या शिरसी तालुक्यात नेग्गू ग्रामपंचायत व्याप्तीच्या होसळीत 15व्या शतमानाचे शिलान्यास मेळे. शहराच्या बाहेर डोंगराळ प्रदेशात मेळिले हे फातराच्या शिल्पकलेचे अवशेष स्थानिकांक एक कुतूहल असे दिसले. या अवशेषाबाजून महासतीचे कोरीव फातोर मेळ्ळात. हेतूत विविध तरेचे आकृती रचना केली असा. युद्धाचे क्षणचित्रा कोरिले असतात. या कोरीव शिल्पकलेचे स्थानिक इतिहासकार लक्ष्मेश सोंदा यांनी विशेष लक्ष घाल अध्ययन केले. अप्रूप ही शिल्पकला 1401 सालातले असून असवरस वडेर सप्त कोकण राज्य चलयतल्या काळाचे असून बळ्ळीगावी राजा शिष्यराय आणि नारणफ दंडनायका भितर युद्ध जावन तितूत सेब्बुरी ताळे नावाचो राजा झगडन समोरच्या शत्रूक हरवून स्वतः युद्धात जिंकलो असो या कोरीव फातराचे संदेश असा असो त्यांनी सांगले. 600 वर्सां फाटी नेब्बूर या नावान हो प्रदेश वळखत आले असे त्यांनी उल्लेख केलो. अध्ययन इतिहासकार एम नागराजराव हेमी सहकार केलो. सध्याच्या वर्सात मेळिल्ल्या या कोरीव शिल्पकलापैकी होसळीत मेळिल्ल्या कोरीव शिलेक कसलीच हानी जाली ना. हेजेन स्थानिक इतिहास अध्ययन करूक एक अनुकूल जातले असे अभिप्राय व्यक्त केले. या वेळार VN हेगडे गौडन मने, मंजुनाथ साई मने, MD हेगडे होसळी, SV हेगडे आणि इतर हजर आशिल्ले. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्यान नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गाक प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.